विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकंदेवेचे मोगाचो येवकार. आज एक विशेष दीस नोव्हेंबर 14 म्हटल्यार चिल्ड्रन्स डे. तसं होऊन समस्त नेकरांस नेकरांच्या दिसाच्यो हार्दिक शुभाशय. आत्तांची नेकरांत पुड्यांची एक सत्प्रजय म्हणूचे मालगडीने सांगितलेले वाक्य आम्ही मनांत तेवून घेऊन आतांच्या नेकरांचे एक सदिनित्यकाल होवेची चटुवटिके आणि त्यांचे एक मनांतले अभिप्रायावर कन्नडी दरवेचे एक दखले प्रयत्न आयचे बालप्रतिबिंब. नेकरांचे एक या दिसाच्या सुसंदर्भांत त्यांचे एक मुग्ध स्वप्नाच्या लोकांतच बहुमत असवेचे आमचे एक पुळांचे कले लागी मालगड्यांचे एक आचार विचार मौल्य आणि आत्ता नेकरांचे एक शिकवायचे होऊन दे तिने केळवेचे होऊन दे त्यांचे अभिप्राय कसे असा म्हणूचे एक विचार विनिमय करीत असा. हे नेकरांचे मन कसे असता म्हणून सांगून आम्हास तुम्हास वीक्षकांस पुरं एक कळवायचे दखले प्रयत्न. तर या आज आमचे ओट्टो कैले पुळांचे कले असं म्हणून सांगून बघून घेऊया. आमचे ओट्टो आज हिमांशु नायक, तसेंत आकाश सामंत, तसेंत नविका रितेश आमचे ओट असत. आज तुम्हास तुमच्यात दीस तुम्हास तिघांचो या कार्यक्रमास आदरपूर्वक स्वागत. तर आता कोणालांगसून सुरू करूया? हिमांशू लांगसून. तर मला एक तुझे एक परिचय सांगते हिमांशू. पुरांचं नमस्ते. माझे नाव डी हिमांशु एस नायक. अप्पा सुधाकर नायक, अम्मा अर्चना नायक, मैराचे अज्जा रमानाथ नायक आणि आजी सीता नायक. मी 7th स्टँडर्ड माउंट कार्मल सेंट्रल स्कूल मेरी हिल्लान शिकत असा. तुझे घर काही? मेरी हिल्ला. ओके. आकाश नायक सामंत. तुझे एक परिचय सांगते. सांग. माझे नाव आकाश सामंत. अप्पा प्रताप सामंत, अम्मा दिव्या सामंत, अज्जा नारायण सामंत, आजी लक्ष्मी सामंत. तू कैला स्कूल आज दावेचो? 5th सेक्रेड आर्ट्स हायर प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल कुलशेखरांत असवेचे. होय. तुझे घर? मारोली ताताव. नविका, तू सांगते तुझे एक परिचय दखले सांग. माझे नाव नविका. माझे अप्पा डॉक्टर रितेश केपी, माझी अम्मा डॉक्टर वाणी. मी माउंट कार्मल सेंट्रल स्कूल अंत शिकतसो 4th स्टँडर्ड अंत. माझे घर भारताशय रोहित नगर. व्हेरी गुड. तर आज तुम्ही पुरा इथं आयलो स्टुडिओ अंत. तर कसाला सायला म्हणतो गोत्तासाय गोत्तासाय तुम्हाला पुरा. तर हिमांशु कसाला सायलो तुम्ही आज इथे? आज मी चिल्ड्रन्स डे बघे चढ गोत्तवा आणि तुम्ही इन्व्हाइट केल्यास मी आयलो. वय्या. तर चिल्ड्रन्स डे म्हटल्यार कसाला म्हणून गोत्तासा आकाश? कसाला चिल्ड्रन्स डे म्हटल्यार आज जवाहरलाल नेहरूचे जन्मलो दीस. तसे आज या दिवशी नाव ठेवलेलं नोव्हेंबर 14 चिल्ड्रन्स डे म्हणून सांगून. नोव्हेंबर 14 चिल्ड्रन्स डे म्हणून सांग. नेकरांच्या दीस कसाला असं म्हणून गोत्तास आहे नविका तुले? वय जवाहरलाल नेहरूचं नेकरा म्हटल्यार बार इष्ट. तसे आम्ही चिल्ड्रन्स डे सेलिब्रेट करतो. ओके. आता तू हिमांशु आणि नविका माउंट कार्मेल म्हटलो नाही. आकाश सेक्रेड आर्ट्स. आता तुमच्या स्कूलांत या दीस कैल्या रीतीन आचरण करतात? करतात. कैल्या रीतीन आचरण करतात? आम्हाला पुरांसून नेकरांस कलर ड्रेस टाईप बदल अंग्यो घालून सोडतात. म्हणजे आपण सगळ्या अंग्यो घालून सोडतात. म्हणजे आम्हाला ऑडिटोरियम असे खूपदा सांगणार नाहीतर टीचर आम्हाला खूपदा एक ते रिडल्स विचारतात चिल्ड्रन्स डे कित्या. म्हणजे प्रोग्राम असतात. एक पेन्ना पुरा देतात गिफ्ट टाईप आम्हाला. म्हणजे ऑडिटोरियम असा दोन आम्हाला चेअरार बसवून ते फुल आम्हाला टीचर फुल्ली करतात लायकार. म्हणजे आम्ही त्यांना आम्हाला स्वीट्स देऊन ना आम्ही आम्हाला सांगतात. आकाशच्या स्कूलांत कसे असता?
आमच्या स्कूलान थोडे थोडे तशें येता म्हटल्यार प्रोग्राम पुरो आसतात आमास दाव्या पुरो आसता केलो टिचरांचे डान्साव आसतात आमच्यो डान्स आसतात सिंगींग पुरो आसता मिगे लास्ट आस पुरा स्वीट पुरा देऊन घरा दावे सांगतात नाविका तुझ्या क्लासांत आनी पुरा स्कुलांत आसा आमचे प्रोग्राम आसा मिगे कॉम्पिटिशन पुरो आसतात मिगे स्वीट्स पुरा देतात तुम्हाला ऑडिटोरियम पुरो तुम्हाला आता दोघा एकच स्कूल म्हणतलो न्ही ಒಟ್ಟು एकच कडे तुम्हाला डिफरंट क्लासेस क्लास वाईज प्रोग्राम करतात नाही आता सेलिब्रेशन आणि पुरो झालं तुमच्या स्कूलांत आणि त्याच्या प्रांत नेक्स्ट डे मी स्कूल आज दव्या मग कसं तर तुम्हाला सकाळी पुरो बेगीन उठू इष्ट आहे मस्त नाकरांस इष्ट असत नाही मतलब मला इष्ट नाही की नाही तर उदासीन होते एक सेलिब्रेशन करा आज जाऊ न स्कूल करव्या पुरा एक गेम्स पिरियड असता म्हणजे त्या एक 40 मिनिट्स होते येत नाही बदल पिरियड पुरा 40 मिनिट्स असतात 30 मिनिट्स गेम्स असता माणस त्या गेम्स पिरियड कशी होतं मी गे बरा अनेकदा कुसक्या फील होतं आकाश तुले मला तसेच मात्र मग स्कूलात जावं इष्ट होतं की तर ते फ्रेंड्स पुरा बोलल्या पुरा गावतात तसे पुरा नविका सिस्टर्स स्कूल आज सकाळी बेगीन उठतोय आणि पुरा माले उठवे इष्ट आसा म्हटल्यार फील होता नक्का नक्का कितले दावेचे स्कूल आसा बट दव्यांत नाही स्कूल आज दव्यांत नाही आता तुम्ही सकाळी पुरा किती घंटे सुटता बेगीन म्हटल्यार कसं किती घंटे 7 ओके तू मी एक 6:30 6:45 7 नविका 6:30 6:45 त्यात टाइम असं पुरा उठवायचे नाही तर आता तुम्ही 6:30 सुटता म्हटलो 6:30 सुन 8:30 सर कसाला करता 8 फर्स्ट ब्रश करता मी गे फुल नाव पुरा संध्या वंदना होताना एक 7:50 पुरा होता मी गे खाऊन युनिफॉर्म घालून कॅन्स उगवून तेल घालून आड पडून मी गे दावायच्या स्कूलात तू तिकतान तसं करायचे वाचू आणि काही असत नाही तुम्हाला सकाळी उठून वाचू नाही काही नाही सकाळी उठवून ब्रश करून वाचायच्या लायक म्हणून सांगतात सकाळी वय तू वाचतोय नाही तब आता तुम्हाला सकाळी उठून अम्मा आणि परत दोन सकाळी बेगीन उठलंस वाच वाच म्हणून सांगतात नाही सांगतात तुला सांगतात एक्झाम होताना वाचवा येते मला वाचवा येते एक्झाम होताना तुला आता एक्झाम होताना वाचवे होय तर एक्झाम नसतले वेळार आणि परत तुले वाचवायचे इष्ट असताय सकाळी उठवणे वाचू आणि परत नाही आता आकाश असो सकाळी अम्मा बेगीन उठून वाचा सांगते तसं तरी एक टेस्ट बिनी असले टेस्ट मला तसे टेस्ट आणि प्रस्थान आणि परत तुम्ही तर मी सांगतो नक्का मला पुरा गोत्ता वाचलं तुला तसं होत आहे तू वाचून वाचून मी टेस्ट दिवस असताना त्या दिवस सांगतो मला पुरा करतात म्हणजे विचारताना काही उडाच असत नाही सकाळी त्यांत एक तुमचे रुटीन सकाळी 6:30 उठवायच्या त्याच्या प्रांत ब्रश करा बॅग घ्या युनिफॉर्म घाला बाय सरा स्कूलास त्या पुरं तुम्हाला सदीन दावे इष्ट आहे एक अभ्यास झाला अभ्यास होईत नाल्या स्कूलास दावे इष्ट होता नाही एक आता आज एक ऑडिटोरियम दावे असतात फर्स्ट 2 पिरियड असतात मी गे त्या दिवस असताना एक दावे बेग चला म्हणता मी गे गेम्स पिरियड आता सेकंड पिरियड असल्यार पुरा असता म्हणजे त्यादा लेट जाता की नाही तर बोर होता ते बेग जाऊन काही नाही आकाश मला म्हटलं रे इष्ट ते फ्रेंड्स पुरा बोलीत गावतात तसे इष्ट स्कूलास दावे इष्ट असं देना माले म्हटल्यार काहीतरी स्पेशल असतं नाहीतर एक ऑडिटोरियम म्हणता असा नाहीतर नोव्हेंबर 8 असं आमचे टीचराचे बर्थडे तेव्हा पुरा खुशी असते तुझ्या क्लास टीचरचे बर्थडे नोव्हेंबर 8 कसं नाव टीचरचे तुझे वंदना सिंग तर तुम्हाला बर्थडे विश करायने पुरा एक आशा असते इंटरेस्ट राहता आता स्कूलास जाताना थोरले बॅग बुक्स घालून नेव्या त्याच्या प्रांत तुमचे एक लंच बॅग असता तुम्ही लंच पुरा नेवेच्या बॅग तिघांनी
लंच बॅग वॉटर बॉटल पुरं घेऊन दव्या बॅग मस्त बुक्स म्हणताना जड्डू होता न्या तसं त्या जड्ड बॅग घेऊन तुम्हाला दव्या म्हणून दिसताय स्कूल असा येऊ नक्का या एकटे जड्ड बॅग घेऊन कसलच दाव्याच्या म्हणून होताय नाही ओ चला ತೊಂದ್ರೆ नाही खुशीर दावे होताय तर सांगा माहित नाही आता आज नव्यात मन कंपल्सरी असताना नाही होतं नाहीतर एकदा उदासीन होता उदासीन होताय बॅग जड्ड बॅग नक्का होता न्याव्या आकाशाचं मला इष्ट होता मात्र त्या जड्ड नाही म्हणतात थोडं थोडं उदासीन फील होता जड्ड फील होता न्या तुम्हाला तर नविका माले नक्का म्हण होता मतलब स्पेशल पुरा असल्यार जड्ड बॅग झालं ತೊಂದ್ರೆ नाही पुढे पुढे तर आता तुम्ही स्कूलात जाता बॅगा घेऊन जाता तुम्हाला ते मस्त सब्जेक्ट किती सब्जेक्ट काय असतात ना 8 आहे ओके तर 8 सब्जेक्ट तुम्हाला कैला सब्जेक्ट इष्ट होवेच्या सांगताना गेम्स सोडून गेम्स सब्जेक्ट नाही सोशल त्या क्लास टाइमवर आम्ही त्या क्लास एक आमच्या क्लास टीचराचे ना त्या समज फुल एक एंटरटेनमेंट करत त्या करत नाही आम्ही त्याला करवा म्हणून फोर्स करायचं आम्हीच एकदा एंटरटेनमेंट एक आता पीपीटी दाखवताना तिथून कसं तरी फुल एकदा स्कॅन करतो मी काहीतरी एक दखलं असलं त्यासाठी कॉमेडी करून सोडतो तर तुमचे सोशल टीचर मस्त पाप असं दिसतात सोनिष्ठ तर याला आकाशच केलाय सब्जेक्ट इष्ट इंग्लिश आहे तुला होतं सांगत असताय टीचर नाही तुझे इष्टाचे सब्जेक्ट ते इंग्लिश इष्टाचे सब्जेक्ट तुले माझे इंग्लिश कशासाठी तुम्हाला त्या सब्जेक्ट इष्ट आता तुले सोशल तुम्हाला दोघांचं इंग्लिश काय करायचं सोशल आणि फुल एकदा येऊन फजल म्हणके इतक्यांसून आम्ही ते दव्या या डोर त्या ओपन होता त्या डोर त्या ओपन होता आणि फुल एंटरटेनमेंट वय तू सांगितलं नाही मॅम तुले मस्त ह्या असतात एंटरटेनमेंट करत तुम्ही बघता तसं आता तुम्हाला किती इंग्लिश दोघांचं इंग्लिश सेम सब्जेक्ट नाही कसाला इष्ट मी पुरा सब्जेक्टात तितकी हुशार नाही म्हणे हुशार नाही इंग्लिशांत हुशार ठीक आहे लायक ओके तर तुला तसं इंग्लिश इष्ट होता मी होत असेल तर मात्र मी फ्युचरांत हव्यात इंग्लिश हवे नाही तसं होऊन सांगून म्हटलं इंग्लिश असल्या मात्र पुढे दावे होता म्हणून तुमच्या मनात असता फॉरेनर जाताना पुरा तर तू फॉरेनर जायच्या प्लॅनर आता कष्टाचे इष्टाचे झाला तर कष्टाचे केलं सब्जेक्ट मॅथ्स कन्नडा कष्ट तुले कसं मॅथ किती कष्ट फुल इतकंसून मिडलांसून जायत नाही त्या टीचर इतकंसून सीधा इतके जंप व्हायच्या ओ स्टेप बाय स्टेप करी जाता आता कष्ट समजताना जाता स्मूथ समजल्या आम्हाला सरतोय ना कन्फ्युज करून नेता आता स्ट्रेट जाण्याच्या बदला करून येऊन जातो स्टेप बाय स्टेप आन्सर गावत नाही तुम्हाला नाही मॅथ्स सांगत तसं हो ना कष्ट होता तर टीचर बोलता मला त्या यू गाइस डोंट डू ओनली राईट लाईक दॅट कसं पुरा सांगू ना मग आम्ही केअर करीन असं सीधा बरोबर द्यायच्या त्यांना एक्सप्लेन करू जाता नाही ऐकूच्या त्या करताना आम्ही येऊन बघून एक्सप्लेन करताना तुम्ही येऊन बघता तर एक्सप्लेन करताना बघता त्या तुम्ही करत नाही मला गत्ताच समज पुरा सांगता तुम्ही येऊन बघता नविकाच होता सांगता नाही माझे तितकी टिक्की पुरा असं नाही क्वेश्चन्स ट्रिकी क्वेश्चन्स गावतात नाही तुम्हाला पुरा आता तुम्हाला दोघांचं सब्जेक्ट टीचर एकल्यांत टीचर त्या 7th मी 4th डिफरंट होता आकाशाचं कन्नडा म्हटलं कशासाठी तुला कन्नड कष्ट किती आयडिओ अक्षर पुरा कन्फ्युज होऊन असतात तसे पुरा कन्फ्युज पुरा होतात काही आडिओ होतो पुरा कष्ट होता तुला नाही तुम्ही घरा आम्ही कोंकणीत बोलायचं तो आता बाहेर पुरा काही भाषा बोलता कन्नड बोलित ना कन्नड बोलतो बरवताना बोलताना येत नाही भरवताना होता बोलताना कन्नड इझी होता अण्णा सांगतात खेळताना त्यांच्या एक कन्नड बोल मी शिकवत मी नाहीतर कसं लावून मी इंग्लिशच बोलायचं आता तुमच्या एक इष्टाच्या सब्जेक्टाच्या पोरा झाल्या इष्ट कष्टाच्या पोरा तुम्हाला आता गेम्स पिरियड तुम्हाला पोरांचं खुशी होते बघ आता गेम्स पिरियड सांगून तर आता तुमच्या इष्टाचे गेम्स पिरियड गेम्स कैला नविका माझे पुरा हाईड अँड सीक कॅचर
तुम्हाला तसले पुरा गेम्स असतात ते नाही तर स्कूल फुटबॉल बास्केटबॉल तसे बेसबॉल पुरा असताय कोर्टच असतं ते हा, हा. बास्केटबॉल कोर्ट मागीर कोचिंग पुरा असता हा तुझ्या त्या होरतून तुझ्या हाईड अँड सीक तसले पुरा इष्टाचे गेम्स मी कोचिंग चेस मात्र जातो चेस तसे मी तुमच्या स्कूलांत तसं आहे चेस स्कूलांत कोचिंग देतात ओके ओके आता तुझ्या केले इष्टाचे गेम गेम फुटबॉल असा व्हॉलीबॉल असा तीन इष्ट आ, त्या स्कूलांत शिकवायचे नाही तुम्हाला वय स्कूलांतल्या होरतून इंगड केलं तरी गेम्स इष्ट असाय तुले इंगड म्हटल्यार लागोरी लगोरी त्या गंमत होता नाही लगोरी, केलं मला लगोरी इष्ट. मस्त जण नॅक्रापूर वय, वय, असताना वय. गंमत होता नाही तुला हिमांशू गेम्स म्हणल्यार घरा खेळताना पहिला होता आता स्कूलांत एक तुमच्या पर्टिक्युलर गेम नसता सायकलिंग त्या गेम आहे त्या सायकलिंग झाला गेम आता येणे सांगितलं बरे फुटबॉल आमचे 100 मीटर्स एक ग्राउंड असा फुटबॉल पार्ट एक फुल मत्तीन केल्ले त्या फुल एक आम्ही फुटबॉल खेळतो एकूकदा आमचं बदल क्लासाची सरता सर आमचं स्नीक होऊन धावून त्यांच्यावर केलं म्हणजे बाहेर स्नीक येता नाही व्हायचे नाहीतर सर बघित असल्यार ते इतत असं बघित असल्यार आम्ही व्हॉलीबॉल धावून खेळतो केलतो आता सरान बघताना पोरं तुम्ही मस्त डिसेंट नाकरा बरे नाही आता स्कूलांत कसं तुम्हाला एक शिकवायचे असता शिकवायचे सोडून तुमचे एक एक्स्ट्रा कॅरिक्युलर ऍक्टिव्हिटीज म्हणून एक असतात क्लब ऍक्टिव्हिटी तसला पुरा असता न्या तेंतु काही केंतु पुरा असो तुम्ही असं केंतु तरी नवीक असं केंतु असं क्लासिकल डान्स असो संगीता इन्स्ट्रुमेंटल पियानो ಆ ಮೇಗೆ ಭಗವದ್ಗೀತಾ भगवद्गीता पुरा सांगतो तू सांगतो. वय व्हेरी गुड आकाश मी असा एक क्राफ्ट आणत असा आम्ही बँड आणत असा स्कूल बँड स्कूल बँड हा, हा. कोरे असता पुरा वय, वय. प्रोग्राम असं मी डान्स आणत असा गुड तू मी इको क्लब म्हणजे सॅटर्डेस एक तर सेकंड पिरियड आमचं डान्स कराटे म्युझिक असतं त्यास मी एक डान्सर सारवलंस आता नविका तुला केलं तरी भगवद्गीता श्लोक काही एक गोतास आहे एक दोन लाईन दक्कला एक लाईन आवाज सांगते सांग धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामकः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय गुड आता तुम्हाला तुमचे गेम्स आणि परत सांगितलं तुम्हाला केलं तरी केला पाठी एक प्लेयर आमचं एक कशाला म्हणतात त्याचे इन्स्पिरेशन तसं पर कोणतरी असतात कोणतरी तसं असत तसे मला नाही ओके तंद्र नाही आकाशास कोणतरी असत मला असं एकलं फुटबॉल आणत आणि क्रिकेट आणत कोण फुटबॉल आणत एकलं क्रिस्टियानो रोनाल्डो ओके पोरांच विगे क्रिकेट आणत विराट कोहली तुले फुटबॉल आणि त्याच्यामध्ये CR7 मिगे इंटन क्रिकेट आणि विराट कोहली फॅन्स दोघं तर ने आता तुम्ही स्कूलांसून धावून घरा असता रजा रे तसं पोरा खावे आम्हा रजा असताना आणि पुरा खाव्या मस्त हवे होता बघ घरा गडिया अम्मा खावे दी अप्पा आज्जा खावे दी तसं विचारित असताना आम्ही तर तुम्हाला असं कोणी करायचे खावे इष्ट तुमच्या घरांत अप्पाने आता केलावकडे अप्पा करतात हेल्प करतात अम्मास केलाव पावटे आजी हेल्प करते केलाव पावटे आज्जा हेल्प करतात तसं पोरं असतात ना आजी मेगे अम्मा मोस्ट कसला खावे करून देते कैला इष्ट तुले म्हटल्यार हॉलिडे असताना एप्रिल मे अंत भेल पुरी मसाल पुरी वाव तसे तसलं पुरे पुरं करून करतात. देते पास्ता तसे पुरे करतात. इष्ट तर तसलं पुरं नाही अम्मा करून देते तर वय. आकाश मेगे आजी पुरा चॉकलेट पुरा करतात होममेड आईस्क्रीम चॉकलेट आजी करते वय, वय. ओ आणि आता मी तुझ्या घरात येतो वय ना वय. आजीने काव्या करताना मालो साधो एकदा वय. चॉकलेट्स आणि काव्या आम्ही पुरा ओट्टू चला त्यांच्या घरात चला ने आता आकाश असं आकाशास आजी आणि अम्मा मिगे मोस्ट म्हटल्यार अम्माचे अम्मान करायचं का हा. कसला काव्या इष्ट तुले अम्मा हॉलिडेज म्हणताना एप्रिल मेंत म्हणताना समोसा पुरा करते समोसा मसालपुरी पाणीपुरी पुरा. करते त्यावर तुमच्या इष्टाच्या काव्या तुमच्या अम्माने करून देतात तुला हिमांशू माझ्या घरा अण्णा करतच नाही खरे येतात ना किचन असं
एकदा रात एक पप्पाच्या प्लेट पुरा दव्याक देतात आईना दव्याक देतात मी आम्हा मग आजींच्या घरा गेल्यार आम्हा करून देते केव्हा आणि आम्हा एकचूर हेल्प करता मी घरा आम्हा खूप स्कुलांसून येताना हाटा करताना मागे करा सांगता मी आम्हा चढ करवायच्या आम्ही करताना कसं तरी आम्हा दाडते नाहीतर आम्हा करते चढ आम्हा एकदा दाडीती तुमचे फेवरेट फूड माझे अप्पा पुरा एग तैसे करवे पूरा बारी इष्ट एग फ्राई ऑमलेट पुरा तू खाते एग नाही egg खाते इष्ट तुला अप्पान करायचं एग ऑमलेट आणि पुरा इष्ट नाही आहे आता तुमच्या लगे ती गला मोबाईल आणि असा नाही आहे तेंतू तुम्ही पुरा गेम्स आणि पुरा डाउनलोड करून ठेवून असता वया त्या हव्या तुम्हाला आता मी केलंच नाही डिलीट कर म्हण पुरा गेम्स रिस्टार्ट करतो मी नाहीतर एकदा रिस्टार्ट केला होता त्याच्यापर्यंत फुल समाधान मी गेम एकदा बघित नसताना डाउनलोड करतो नेट असताना त्याच डाउनलोड करतो मी गेम येताना तर गेम बंद करून सीधा डिलीट करून कसं आम्हाला सांगितलं त्या बघूया स्टार्ट करतो चोरून मोबाईल बुकाच्या इकडे तसं ते बघायचे आकाश माले आम्हा तसं सांगते मंत्र मी म्हणतो आम्हाला की तुला कसं आहे पुरा ऍप्स असत तसं आहे व्हॉट्सअप मी घे पुरा तसं मला व्हावी ऍप्स तसे थोडे गेम्स करतो म्हणून सांगून माझे फोनात तसा स्टॉक मी केलत नाही मी युट्यूब बघतो डाउनलोड करून त्याला म्हटलं आता तुम्ही गेम्स तुमच्या लगे असा म्हटलो आणि तुम्ही केलीत असतो म्हटलो तर चुक्कोड्या मोबाईल हवे तुम्हाला आता तुम्ही दकली नाही करानी तुम्हाला एक मोबाईल हव्या म्हणून दिसताय अभ्यास ना बाबा सांगतात तरला झाल्यापर्यंत एक फोनच मात्र तिने करवायचे काही आणि कसं तरी शोध असल्यावर गुगल मॅप आता आम्हाला हव्या म्हण नाही म्हटलं एक युट्यूब बघू अशा असते म्हणल्या आता युट्यूब कशाला बघू अशा म्हटलं युट्यूब बघू अशा म्हटल्यावर इंगडत काहीतरी नाही आहे म्हटल्यावर एंटरटेनमेंट प्रोग्राम होतं बघू आंटी म्हणून सांगून नाही आहे तर तुम्हाला त्यांचं आता मोबाईल आणतो तुम्ही आता गेम्स आणि केलवायच्या होतो ना तुमच्या स्टडीजच्या केल्या तरी तुम्ही बघताव्या ऍप एकच बायजूस एक आम्हाच्या मोबाईल नसता म्हणजे एक ब्रेनली मॅथ्स सॉल्व करवा झाला नाही तर स्कॅन करून आणतो बघताव तुम्ही टेस्ट करताव चेक करताव तू आकाश नाविका तसं केलं तर नाही मी अम्मा येऊन दालेपर्यंत मी वाचतो पुरा मी तेंतू नाही तू असेल तर मॅन्युअल होऊन सॉल्व करीत असतं कशाला असल्यावर नाही आणि तो मोबाईल म्हटल्यावर आता केला तुम्हाला तोरली सांगित नाही मोबाईल किती बघवायचे मोबाईल साईड तेव्हा वाचा मोबाईल लायक नाही असं नाही डोळे बेगीन कन्नडा काय येतात तसं बरं सांगित नाही आजी सांगतात नाही आजी जोर नक्का नाही आजी जोर करतात म्हटल्यावर आजी पुरा असं नाही त्यांचं तुम्ही म्हटलं मस्त इष्ट असता ना ते दो माझे नॅक्रन्स कसला हवे नाही का मा डॉलेन्स डॅमेज हवे नाही का मा तसला पुरा सांगू ना तिने लायक तो सांगवायच्या नाही तुम्हाला दखला असताना एक भिव येते या वॉटरमेलन्स काढल्या या होता नाक्षी खाव एक अभ्यास होती खाऊन गिलव्या एकदा गेलो आजीन बघितलं त्याच तिने सांगितलं एक दिवस तुझ्या पोटान ग्रो होता नेवजाच्या प्लांट म्हटलं आजी घरा कोणतरी तोरली असताना सांगतात तुम्हाला कैला पुरा लायक नाही तसला पुरं सांगित असतात नाही त्यांत आता तुमच्या स्कूलांत टीचर्स बदल सब्जेक्ट वाईज टीचर्स असतात त्यात तुम्हाला एक सब्जेक्टाचे टीचर एक नमन असतात तुम्हाला पूर टीचर कैला रीतीन हव्या म्हणून दिसता म्हटलं पूर शिकवताना जोर करून शिकविसवी नाही पाप आम्ही सांगत बरे टीचर ऐकसवी तसं पुरं असताय माझा एक टीचर एक फुल एंटरटेन वाचवून नक्का म्हणून सांगत नाही मला लेक्चर मिडला एक एंटरटेनमेंट करायचा एक जॉय म्हण की गेम्स चूर पिरियड येतात त्याच्या एक पिरियड असता त्या आमच्या आम्हाला त्यात काल नेऊन गेम्स खेळून त्या आमच्या खेळून मी नाहीतर आमच्या क्लासाने ते पझल्स म्हण की गेम्स केलं म्हण की सांगून म्हण अशा असते नाही आता आकाशच कसं असतं टीचर पुरा म्हणून कसं हव्या तुझ्या मनांत मनात दोन जोर बाबा आम्ही कसं तरी मिस्टेक्स पुरा केलाय जोर करी सगळ्यांनी टीचर वय तिने म्हटलं चुकटासाठी तुम्ही एक लायक बेस्ट स्टुडंट होव्या म्हणून सांगून जोर करीत असतात म्हणून सांगून
पापव हवी शिकवताना नाही नविकाच कसं दिसता माझे इंग्लिश टीचर जोर असाची की वय बट मिस्टेक्स करताना जोर करवेत वय करेक्ट त्यांत मिस्टेक्स करताना जोर करीसवी म्हटल्यार मिस्टेक ते दोमास कलता ओ टीचरान जोर केला काय मी मिस्टेक केलें आज चिल्ड्रन्स डे उत्ताना आमास प्रोग्राम पुरा असता दाले परांत चीके पीरियड्स असता 2 पीरियड म्हटल्यार पुरा येता चीके टीचर मिगे आज लास्ट घरात हांव मिगे या आमचे लास्ट पीरियड उत्ते माझे इंग्लिश टीचर सांगतले आता आम्ही बाहेर जावे ग्राउंडांत खेळवे म्हणून चिल्ड्रन्स डे तसे सांगितलं तर लायक तुमचे लायक असं जोरो करेक्ट टीचर दोन लायको हवी जोरो हवी तर जोर आम्ही काहीतरी मिस्टेक केल्यार आम्हाला जोर करीस हवी नाही तर आरामार शिकोवीत हवे म्हणून सांग आता तुम्हास वीकांत एक सॅटर्डे संडे रजो सॅटर्डे आता नाही ने रजो तुम्हाला हाफ डे ओके फुल डे करतात आता रेनी हॉलिडेज तसं फुल डे ओके संडे एक रजा असतो त्याच्या प्रांत केला इंगड दीस रजेचे दीस म्हण केला असतात ना तेव्हा तुम्हाला कसं हव्या म्हणजे तुमच्या एक रजेचे दीस कैल्या रीतीन तुम्हाला स्पेंड करूया म्हणून होता माझे पुरा दिन खेळवे म्हटलं नाही तर केला पाठी रजा असल्या रोसाने बोर नाही रजा असताना अम्मा आणि अप्पा आणि कोणतरी येतात तू इतके टाइम तू वाचव्या त्याच्या प्रांत कसं लावतर कर त्याच्या प्रांत वाच उद्याच्या पुरा रेडी कर तसं पुरा बरोवरच्या पुरा कम्प्लीट कर तसं पुरं सांगून जातात तुम्हाला त्या करव्या अशा रजा रो वाचव्या एक खेळव सोडित नाही मनात होत नाही तुम्हाला कैला रीतीन माले अम्मा एकदा खेळवा जातात तुम्ही सकाळी एकदा जातो संच एकदा स्कूल असल्यार संच मात्र अलाउड सकाळी वेदने स्कूलात 10 वाजता संडे सॅटर्डे एक फ्री सोडता मार्द दीस म्हणून एक सोडता मी संडे आम्हाला 10 असल्यार बाहेर जातो नाहीतर मैरापुरा 10 वाजता तसं आणि तू बदल रे तर तू स्पेंड करत आकाश म्हणताना आमच्या लगे एक कुत्रो बसता त्याच्यावर खेळीत असतो केला मोठी सायकलिंग करीत असतो रजा रेडी दिस वाचच्या ताया पुरा नाही थोडे एक काल घंटो तसे सांगते मग वाचू आणि कम्प्लीट कर नोट्स आणि तो तू सांग माझे अम्मा पुरा सम्स देऊन जात मी मतलब मॅथ्स ठीक आहे नाही मला सम्स देऊन जाता मी काय ते करतो मी फर्स्ट अम्मा दाळे परांत मी बाल्कनीत बघवायचे गेले परांत सीधा मी केलोय दाव्याचे मी गे येऊन थिंडी खाऊन पुरा बरोवचे 1-2 सम मी अगेन दाव्याचे केलोय आणि तो अम्मा येताना तुझे सम्स पुरा कम्प्लीट करून ठेवून कम्प्लीट होता मस्त वाचव नका होता रजा टायमार आणि पुरा मी लेट उठवायचे त्यावेळी नाही रजा असताना पुरा एक लेट मी उठायचे 9:30 ओ वही माझ्या आई 10 ओके तू माझे फ्रेंड 9 माझे फ्रेंड पुरा 10:30 11 होता ओ तिकडे लेट करून आणि तू रजा एक आराम रस्या म्हणून सांगून नाही आता तुम्ही एक स्कूलास जातो रजा होऊन स्कूलास जातो स्कूलांत तुम्ही काहीतरी एक मिस्टेक केलं म्हणले का स्कूलांत होऊन ते गराव होता तर एक काहीतरी मिस्टेक केलो मिस्टेक करताना तुम्हाला टीचरांना आणि परत जोर कराव्या म्हणून होताय नाही आणि पेरेंट्स आणि परत येऊन तुम्हाला एक जोर कराव्या म्हणून होताय नाही अयो मी मिस्टेक केलं तुंदर आणि त्यास कसलंच मला एक ते जोर करवायच्या तसं लेखताव्या तुम्ही मी विचारतो फर्स्ट टीचर लगी मी एकदा येतो स्कूला संडे केदा तरी पेरेंट्स वाटतो एकदा येतो मी तिने साधवायचे ना त्यास एकदा विचारतो ती सांगतात कसं म्हण मी ती सांगतात रिपीट कर नका म्हणे असं पुरा मी सांगतात ही इज व्हेरी गुड म्हणून पुरा सांगून मी जाडता आणि तू स्कूलात मिस्टेक केलंस तर नाही पेरेंट्स तुझी पेरेंट्स नाही आयली तर तुझ्या ओठाने येईल नाही स्कूलाच नाही व्हेरी गुड माझे तसेच मंत्र कंप्लेंट पोस्ट स्टँडर्ड त्या मिस्सान सांगितलं एक दोनदा त्याच्या दोनदा सांगितलं पण तुला कळलं तर आणि काही मिस्टेक करवे नाही का फोर्थ स्टँडर्ड मी आम्हाला सांगितलं आणि त्या पुढे कर नका ते तुला कळता नाही मी काय मिस्टेक केलं नाही म्हटलं आता मला दिसता आता मी मिस्टेक केलो
आता मॅम आम्हास जोर करताने जोर करवे वय, वय 2 correct. वर्ड सांगून सोडवे Correct. आता पुरा सांगून बिग बिग वय, मस्त जोर करवेचे. मी मनसांत सांग मनांत मनांत मी होता तुले किती जोर करवेचे 2 वर्ड सांगून सोडवे मिगे कल्पना. ऐकचे मन करवेचे वय करेक्ट मिगे दालेपर्यंत वैत सांगित असच आहे नाही तर मस्त जोर करावे म्हण नाही एकदा सांगितलं रमास कल्पता म्हणून सांगून रिपीट व्हावे नाही का मा म्हणून सांगून नाही आता मग स्कुलांत क्लासवर्क ऑलरेडी असता टीचर्स आणि पोरा शिकवित असतात त्याच्या प्रांत होमवर्क देतात मिगे एक आता 6 तुम्हाला एका दिवसांत किती सब्जेक्ट असतात 8 नाही सब्जेक्ट पिरियड्स किती असतात पीरियड्स 8 असतात मला एकदा रिपीट होतात तिथे आता 3rd आणि हिंदी असले 7th आणि हिंदी असतात. आता तसं तुम्हाला असताना होमवर्क आता पूर्ण सब्जेक्टाची नाहीतर एक 3 सब्जेक्टाची तरी होमवर्क द्यायला रे तुम्हाला त्या घरा येऊन करवे इष्ट होताय खरी या म्हणून दिसताय येऊन मी करतो चीके करून मी केलवे जातो मी वापस येऊन करतो अम्मा ಒಟ್ಟು ಮತ್ತೆ ಡೌಟ್ असल्यार मी म्हटल्यार एक सम डाऊट असा त्या सोडून नेक्स्ट सम करतो अम्मा येऊन हेल्प करते तुले अम्मा येऊन हेल्प तुम्हाला तर हवे होता केला पोटी टीचर मी तो कंपल्सरी उद्या मी चेक करतो नाही तर मी प्रिन्सिपल्स तसे सांगवेचे चेक करीत नाही चेक करतात 2 दिन बघतात नाही चेक करतात ते सांगतात नाही 2 दिन डाले पर्यंत आणि तो तुले तूंत करत त्याच्या प्रांत केला डाऊट असेल अम्मास राखत तू अम्मान शिकवे एक हेल्प हव्या होता तुम्हाला नाही इंग्लिश टीचर काय तर होमवर्क दिलं मी आय फॉरगॉट म्हटलं मी स्कूल असत जायत नाही ते तसं असतं त्या जोर करता मस्त मारता फॉरगॉटन मी सांगू नाही का म्हणजे होमवर्क दिलाय म्हणताना एक आय फॉरगॉट म्हण सांगलंय जोर मारतात त्या वय तर तुला मग त्यांना मारताना ओ आधीला पावटे मी इंग्लिश आई फॉरगॉट म्हणताना मारला आणते तर या पावटे मी करून दव्यंत म्हणून सांगून तुला नेक्स्ट उडास येत नाही तसे मी लास्ट नाईट आता उडास केलं सकाळी बेग उठून करून लावायचे कंप्लीट करता त्या पद्धतीने जोर केल्यान तुला कळलंय मी कंप्लीट करव्या म्हणून सांगून नाही वय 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 आकाश मला म्हटलं मी स्कूलांसून येतो मी तिंडी खातो खेळतो मी एक रात 6 वर लगे बसल्यार एक 8 वर लगे कंप्लीट होता होमवर्क वर डाऊट असला आम्हाला विचारत आणि तू केला पावटे होमवर्क तुम्हाला अम्माच्या हेल्प हव्या होता नाही हेल्प कराव्या म्हणून दिसता कसं तरी कष्टाच्या सामिनी असल्या वय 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 आणि तुम्ही सांगतात तुम्ही हेल्प विचारूच्या केल्या मॅथ्स सांगत मात्र नाही इंगडान तो विचारता चोर चोर आता हिमांशू कसं तू होमवर्क आणि पर कसं तुझ्या रुटीन वय स्कूलांसून येऊन मी फर्स्ट नाहीत नाही मी सीधा ड्रेस चेंज करून आणि एक अंगी घालतो नवी त्या अंगी घालून फर्स्ट होमवर्क करतो किती असं तिथे होमवर्क करतो पूरा कंप्लीट करून मी 5 o'clock नाही तर 5:30 शार्प होता मी 5 o'clock असल्यार 5 to 6 नाही तर 5:30 असल्यार 5:30 to 6:30 असता नाही तुझ्या आता होमवर्क आणि तू करवायचे अम्मा हेल्प करते तुले त्या कष्ट असल्यार मस्त कष्ट डाऊट असल्यार अम्मा हेल्प करते नाहीतर तू करत नाहीतर ट्राय करता एकदा लायक आता तुम्ही स्कूलाच्या पुरा सांगितलं इस्कलाच्या आता तुम्ही तिघांत ट्युशनच कोण जाता नाही कोण येत नाही ट्युशन असं नाही आता पुरं ट्युशन असं आणि पुरं दाव्याच्या मुलांनी विचारल्यावर मी सांगतो आय गो टू ट्युशन म्हणून माय मॉम इज ऑन द ट्युशन फॉर मी मॉम इज गिव्हिंग तसं माझ्या अम्मा सांगता तू इथे आजीस हेल्प सोडून तू ट्युशन दा म्हण तू सांगता मी जायत नाही ट्युशन ते एक्स्ट्रा बुक्स पुरे एक्स्ट्रा होता मला नाका ट्युशन म्हण स्कूलांत शिकवल्यानंतर फिरता नाही त्यांत आता स्कूलांत तुम्हाला एक्झाम्स आणि पुरा असताना युनिट टेस्ट मिड टर्म त्या पुरा असता ओपन बुक टेस्ट असताय असाय तर आता तुम्हाला त्या एक्झाम हवे इष्ट असा एक्झाम त्या दिवस मस्त वाच असता एक्झाम असेल त्याचं मस्त वाच नाहीतर एक सिलेबस आता आज नोट्स दिले त्या वाचून झालाय एक्झाम दिसा
आता 5 लेसन असतात तिथून तोरली क्वेश्चन असतात तर फुल वाचू टेक्स्ट बुक 3 असतात ती वाचू फुल पुरा वाचव्या सकाळी एकदा उठव बेगीन उठून वाचव्या म्हणून सांग अम्मा उठवते बेगीन उठून 5 o'clock उठव 7 o'clock सर फुल वाचव्या म्हणे आकाश सुद्धा सांगते इष्टच आहे नाही सेमिस्टर एक्झाम म्हणताना या बेग उठव्यात आव्यात त्या सेमिस्टर एक्झाम मार्क्स हवे म्हणून होता नाही नाही जाल्यार आरामार वाचायच्या म्हणे नविका माझे वाचवायचे 1 week बिफोर आता स्टार्ट होता व्हेरी म्हटल्यार मॅथ्स मोस्ट मॅथ्स मेगी हिंदी वही अंत तुम्ही एक्झामाच्या तैसात वाचायच्या नाही अद्दींत प्रिपरेशन तर आधी दर्शन होतं तुम्हाला एक असलं ना एक्झाम कष्ट म्हणून होता एक्झाम कष्ट म्हणून होता नाही ठीक आहे कष्ट होता म्हणे आता एक्झाम झालाय त्याच्या प्रांत हॉलिडेज नाही एक्झाम झालं मात्र नाही एक्झाम झाल्यावर मार्क्स गावत नाही तुम्हाला मार्क्स केला सब्जेक्टांत उणे मार्क गावतात केला सब्जेक्टांत लायक मार्क गावतात केला पूर्ण आता मस्त केला टॉपर जाल्यार त्यांच केला पाटी उणे मार्क गावतात बघ तसं आता नॅकरांच आता तुम्हाला पुरा काही तरी उणे मार्क जाल्यार कसा होता तुम्हाला बेजोर होतय नाही बेजार होतं की नाही तर येऊनचो माझ्या पार्टनर एकदा केद्वाव तुला चूर गावलं मला मस्त गावलं मॅथ्सान मी बदल या एक्झामान मला चढ गावता त्याला केद्दो बदलान पुरा चूर गावायचे मॅथ्सान त्याला चढ गावायचे त्यास मी त्याला नाव यू ऑल्सो गॉट राईट नाव लेस नाव नेव्हर ट्राय टू टीज अदर्स म्हणून सांगून सोडलो टीज कर नाही का म्हणून सांगून तर एकदा चूर बेच्चा होता तुले उणे मार्क गावता तुले आकाश मला म्हटलं तसेच मंत्रा मी आम्हाला पुरा सांगताना मार्क्स पेपर्स पुरे देतात फर्स्टाच एकदा बघूया तेव्हा मी आम्हा केला पोटी सांगते आणि दुसरून मस्त वाच मी गेम चढ मार्क काढ म्हणून सांग ना तुले म्हटल्यार माले चिके मार्क्स आयल्यार एकदा बेजार होता म्हणजे तोंदरे नाही एटलिस्ट इतकी मार्क गावले आणि नेक्स्ट चिके ट्राय करूया एंजला म्हणून आसा आमच्या क्लासांत तेले 50 out of 50 20 out of 20 पुरा एक्झाम त्या कशाला करता तर तुम्ही गोताच आहे तुम्हाला त्या कसा वाचता काय त्या कसं क्लासाच्याच होतच माझ्या होत तिने एकदा टीचर हाऊ डू यू रीड म्हण कसा करता म्हण हॉलिडे टाइम म्हण एकल्यान तो एकदम स्मार्ट म्हण आम्ही त्याला एकदम नडून सांगतो त्याला तेजस म्हण नाव त्याला आम्ही आता TCS पुरा साधे तेजस चंद्र सतीश त्याच आम्ही तिने एक दिवस सांगितला त्याच्या फुल रुटीन म्हण सकाळी उठतो के 5 घंटे त्या मूग असतं ना कुक्ड मूग त्या खातो के स्कूलांसून येऊन झाले पण नाहीतर सकाळी खातो के मी गे सीधा वाच बसतो काय मी गे अम्मा जेवे साधो सर वाचतो मी गे जेवीत असताना एकदा टीव्ही पुरा बघायचं काय मी गे एक चूर बघायचे मी गे 4 o'clock असं एकदा जातो काय खेळवा मी गे येऊन बुक लागलं त्यात मूगच खावायचं तिना मी गे ते मूग खाऊन झालं पण वापस वाचवा बसतो तो आणि तो वाचित मस्त असतो तर वाचायच त्याच्या आणि एक अवंती प्रसाद वेनोर आमचे त्या क्लासांत पुरा बात करतात ते फ्रेंड्स पुरा असतात त्याच्याला गीत तसं टॉक होता म्हटल्यार नाहीतर फुल मार्क्स येतात त्याला मला गोत नाही कसं येतात केल्या रीतीन वाचता म्हटलं आमच्या क्लासांत असं ऐकलंय त्या बोलीतच असता मात्र कसं काढता एक गोत नाही तर कसं नंतर असं म्हटल्यार एक आम्ही एक टाइम टेबल करून डेली त्यांत वाचव्या डेली त्या दिवशी तुला टाइम टेबल असं म्हण त्या नाही मी म्हणजे स्कूलासून येऊन काय ते करता मी विचारलं तर सांगले मी स्कूलासून येऊन ड्रेस काढून खेळवे जातो मी गे वाचवे के म्हणून विचारवे त्या सांगितले मी एक घंटे वाचतो मे बी त्या काय तर होत डेली लेसन्स असतात ना डेली कशाला करतात त्या डेली वाचताय कोणा डेली पुरा सब्जेक्ट आहेत नाही थोडे शिकताय कोणा टाइम घेऊन मॅथ्स अंत फुल म्हटल्यार सोशल अंत 48 पूर आउट ऑफ काढायचे आमचे
50 असल्यार 40 जाल्या पर्यंत पासिंग मार्क्स वय वय तेले 45 कमी त्या कमी होता म्हणता नाही वय तेले 45 सुनत जास्ती येवेचे चड असता नाही आमच्या क्लासान एकलो निशांत म्हणतो आमचो नेबर त्याच्या केलं परत जातो स्कुलान एकदा दिले 46 म्हण गावले त्याच्या अम्माक पण सांगायचे तुला 48 भिलो गावे ना वामन त्याच मी तिने मी सांगायचे त्याला एकदा 47.5 गावले म्हणून सांग त्याच ते बसून रडून बसलो मी तर सांगायचं ओनली हाफ मार्क less go ask mom anything is there down आयलो ते फुल मार्क्स नाही सापड म्हण आमच्या क्लासात एक बियांग म्हणून असा आता सांगितलं ना त्यांचं 1 मार्क्स लेस झाला असता रडवायचे डोळ्यांना पाणी काढायचे मी विचारलं होतं एकदा ते जाऊन म्हटलं म्हणतला घरा जोर करतात घरा जोर करतात तसं बरोबर जोर करतात तर बही असतो अप्पा अम्माने जोर करसवी उण्या मार्क येताना नाही का माने मस्त जोर करवा नाही का मग ऍटलीस्ट सांगसवी बई आपावटे आता तुला आकाशाच्या अम्मान कसं म्हटला हा थोडे मार्क का तोंदरे नाही नेक्स्ट टाइम लाईक करून वाच ट्राय कर म्हण नाही आता आकाशाच्या स्कूलान तू ओपन बुक टेस्ट म्हणून असताय ओपन बुक टेस्ट नाही नाही तुमच्या स्कूलांत आता दोघा तुम्ही सेम मला ओपन बुक टेस्ट नाही 6th झाले पर्यंत ಗೊತ್ತು नाही ओपन बुक टेस्ट म्हटल्यार आम्हाला टेक्स्ट बुक असताना त्या ओपन करून तेव्हा सांगतात इथे नोट्स असतात टेक्स्ट बुक त्या टेक्स्ट बुक आम्हाला एक दिवस आधी फुल लेसन वाचून सोदा आम्हाला पॉइंट्स म्हणून सांगतात मी तेही पावताना टीचर फुल बोर्डाने क्वेश्चन्स देतात मी त्या टेक्स्ट बुकान आम्ही काही फुल सोदीत जाऊ आम्ही सोदीत असतो मी एक बरं होता त्या बरोबर एक पझल म्हणके मस्त सोदू असता ते एक मन कॉपी केलं बरी वाईट नाही कॉपी म्हणजे सर्च करत असतात ना सर्च करायचा डब्बल होता टाइम टाइम घेता तर ओपन बुक टेस्ट तुझ्या टेस्ट बरींत नाही चढ कुसक्या कष्ट होता सोद असतात त्या सोद येत असताना ते टीचर म्हणा हा राईट फास्ट ओनली 10 minutes लेफ्ट मी काय अनेकदा बुक ओपन करवा जाताना तू सांगता हा 10 minutes लेफ्ट नेक्स्ट पेज काढताना अनेकदा टाइम हो तर ओपन बुक टेस्ट कष्ट असता कॉपी केलं बरी नाही आता तुमच्या स्कूलांत तिघांच्या स्कूलांत मोरल सायन्स म्हणून सांगून असता नाही 7 तारखेपर्यंत कॅन्सल करतात वय आकाशाच्या स्कूलांत क्लासांत असताय तुम्हाला तू कशाला शिकवतात लाईफाच्या ಬಗ್ಗೆ म्हटल्यार ऑनेस्टी मिगे शुड नेवर लाई तसत पूरा गुड हॅबिट्स आम्हाला रेस्पेक्ट करूवे ओल्ड पीपलांचं आम्हाला बोरिंग दिसता सब्जेक्ट पीरियड बोरिंग दिसताय मतलब ओनली हॅबिट्स मिगे ऑनेस्टी अर्धा पेज ऑनेस्टी ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी तसत ते लायक नी ऍक्च्युअली म्हटलं तुम्हाला लायक तुम्हाला ಗೊತ್ತಸ್ತಾ मतलब त्या फर्स्ट स्टँडर्ड अंत पुरा शिकवताने मतलब आम्हाला फर्स्ट स्टँडर्ड सून किती सर 6th सर 7th अंत कॅन्सल करतात म्हणतले आता तुम्ही 6th सर असा मतलब केला पटी सेम असतात त्यात सांगतात म्हणून सांगून 3rd स्टँडर्ड अंत ऑनेस्टी 4th स्टँडर्ड अंत ऑनेस्टी 5th ऑनेस्टी 7th अंत डिफरंट असतं 7th अंत असं आहे आता तुम्हाला 7th अंत मॉरल सायन्स नाही व्हॅल्यू एज्युकेशन एक बुक असतं व्हॅल्यू एज्युकेशन कसं लागत असाय तुम्हाला आता स्कूलांत केलाव शिकवताना केलाव विषय आमच्या घरांत आता तुझ्या अप्पा अम्मा आज्जा आजी पुरा असताना घरात तर ते पुरं सांगून देतात केलाव पोटी तिने सांगिन केलाव विषय स्कूलांत आम्हाला कळता केलाव तर मोरल सायन्स लायक हे होता मात्र डेली एन्जॉयमेंट होता आणि चिके चेंज असता म्हणून सांगून नाही आता तुम्ही स्कूलांतली तिघावय एक स्टुडंट्स तुम्हाला ते एक सांगतात हिमांशू आकाश नविका तुम्हाला तिघांचं 3 स्कूलांत असो म्हणले का तुम्ही 3 स्कूलांत तुम्हाला एक दिस 1 डे हेच करतात कल्लाय हेडमास्टर प्रिन्सिपल कल्लाय आता तू तुझ्या स्कूलाचे प्रिन्सिपल तू तुझ्या स्कूलाचे प्रिन्सिपल तू तुझ्या स्कूलाचे प्रिन्सिपल तुम्ही कसं करता होत्या फर्स्ट
दिसास 2 गेम्स पिरियड करतात मी वीकली एक सॅटर्डे लेकरांस हाफ डे नाही तर फुल डे करवतात मी त्यांस मूवी दाखवता सॅटर्डे एक मूवी Full फुल डे केल्यावर मूवी दाखवत मूवीत फुल मूवी कैला हवे बघून देत म्हण मी त्या सब्जेक्ट म्हटल्यार फुल एकदा करवायचे नका म्हण मिडला एकदा फुल एंटरटेनमेंट करून देतो म्हणून सांगून ते तुझ्या पोर्शन आणि पुरा उण्या वयत नाही शिकवायचे आता तू मिडल एंटरटेनमेंट एक तेवढ्या गेम्स पिरियड 2 तेवढ्या डेली 2 तेवता म्हणा डेली 2 तेवढ्या आणि पुरा एक्झाम मला गेला तुमचे पोर्शन धरले नाही तर टीचर्स पुरं तुला सांगतात प्रिन्सिपल सरांना असं केला आमचे पोर्शन आम्ही कसं कम्प्लीट करायचं त्यामुळे नाही म्हणून मी फर्स्ट सांगता त्यांचं लेकरांस चढ वाचन अक्का देव म्हण वाचन काही नाही म्हणजे आता आम्हाला जॉब करवा जावे तर ती फर्स्ट आमचे मार्क्स नाही आमचे कसाला पुरा करता म्हण बघ इंटेलिजन्स तसं बघता मी टीचरांस पोर्शन उन्हा करा सांगतो आता फायनल एक्झाम 5-10 लेसन येतात म्हणून त्या रेड्यूस करून एक 3-4 करा बर्डन नका नाही आकाश काय करत मी पिरियड्स आधी कसं येतं तसं येतं चूर चेंजेस पुरं करतो तसं येतं इमांजून सांगितलं मी केलवे थोडे केलवे एंटरटेनमेंट तसं नविका काय करत मी फर्स्ट हाफ डे सॅटर्डे मी स्पेशल डे असताना स्कूल असता हाफ डे स्पेशल डे स्पेशल डे म्हटल्यार हाफ डे म्हटल्यार अर्धा दिन प्रोग्राम हाफ डे मिगे अनदर हाफ डे चिके 2-3 पीरियड्स मतलब पोर्शन मिगे पोर्शन कंप्लीट कर एंटरटेनमेंट आणि मिगे गेम्स 1 वीक अंत ओनली 4 दिन मतलब पोर्शन कंप्लीट करवे मिगे चीके होमवर्क देवे चीके थोडे होमवर्क मस्त होमवर्क नक्का म्हटलं नाही थोडे आता मॅथ्स अंत 10 क्वेश्चन्स द्यायच्या बदला असं 5 क्वेश्चन्स ओके तसं बरं आणि तो एक तुम्ही प्रिन्सिपल जाल्यार नाकरांचे एक शिकवायचं एक किती असं त्याच्या हाफ करवे इष्ट पावता नाही तर आणि त्यांचं खेळवे देव्या म्हणून मनात होता तुम्हाला नाही आता प्रिन्सिपल म्हणताना झालं मग तुम्ही तोरली झालो नाही आता तेव्हा तर आणि तुम्हाला आता तुम्ही आता तोरले झाल्यापर्यंत तुमच्या मनात कसं हव्या म्हणे कशा असं काहीतरी मला अप्पानी फोर्स पुरा केलं नाही तिने मला एक सांगून घे मी एक लेखलो IAS ऑफिसर नाहीतर एक डॉक्टर हवे म्हणले तसं तुला फोर्स केला नाही तू तुझ्यात मनात नाही तुला फोर्स करतात तू हवे तू तसं काही येऊ नाही तुला आकाश असं माले आपा माने कसलं फोर्स करवेत नाही माले इष्ट फॉरेस्ट ऑफिसर हवे किती म्हटलं मला मस्त चढ इष्ट प्राणीत प्राणी आणि तो तुला एक नंबर नेचर लवर तो नाही तुमच्या घरात थॉट आणि प्रवास आणि मी मस्त आणि पुरा तुमच्या घरा प्राणी पुरा असत एक कुत्र असं तसं गाय असतात आधी होती आता नाही नाही नविका कसं टीचर तर घरा जाऊन मी टीचर केलतो बिफोर आता रनिंग गेम्स वय दला तुला तू एक नंबर मस्ती बरी करवे इष्ट म्हटल्यार मी स्कूलाच जात नाही टीचर फुल रेस्पॉन्सिबिलिटी असताने मला पूर्ण रेस्पॉन्सिबिलिटी इष्ट म्हणजे क्लास मॉनिटर म्हटल्यार असताने टीचर मी घेताने म्हटल्यार बोर्डांत नेम्स बरोवे मिगे रेस्पॉन्सिबिलिटी पूरा तेजेवर स्कूल ते टीचर नाही तर तसे मला त्या क्लास मॉनिटर मला जास्ती येता तसे मी ओन मला रेस्पॉन्सिबिलिटी हवे म्हटलं तसं होता नाही टीचर प्रिन्सिपल आणि तसं पुरा झाल्यार रेस्पॉन्स तुला केलं तर रेस्पॉन्सिबिलिटी घ्यायच्या सारख्याला काम इष्ट तर आता आता तुला काही सांगत नाही म्हटलं तुम्ही तुम्हाला इष्ट असेल बरं तर तुझ्या घर आप्पा आता तुझ्या आप्पा आणि आम्हा दोघं डॉक्टर ते तर सांगित नाही तू डॉक्टर तो हवे आमच्या पर्यंत टीचर नका फोर्स करत नाही सांगतात तू किती टीचर व्हायचे आमच्या बरं डॉक्टर हो म्हणजे फोर्स करत नाही सांगवायचं ओपिनियन फोर्स आता कर मी सांगायचे नक्का मला टीचर तू हवे म्हटल्यार माझे चेंज होता म्हटल्यार फर्स्ट स्टँडर्ड अंत मारतात फर्स्ट स्टँडर्ड म्हटल्यार मला कितकी गोत नाही टीचर
मतलब मी कॅमेरामॅन हवे नेक्स्ट डे मला या पोलीस दावे नेक्स्ट डे तुझे चेंज लास्ट मी लायब्ररियन होवे म्हण मिगे मला काय ते जाले मिगे नक्का लायब्ररियन किते असा म्हण मी टीचर सिलेक्ट केलो मिगे एक वीक मी टीचर केलो मला डॉल्स होत आणि तसला इष्ट म्हणून सांग. आता तुम्हाला परीक्षेत थोडे मार्क तसं येताना कल्लाय नाही आता परीक्षेत एक दिवस तुम्हाला पुरा आउट ऑफ आउट आईले म्हणून लेखून घ्या तर तुमच्या घरा कसाला सांगतात फर्स्ट अन्नास ऑर्डर करून तुम्ही मला फर्स्ट सांगितला तर मला कसं लव करता मग फर्स्ट मला तुम्ही काही बेंगळूर पुरा बोरा आणणार म्हणून सांगता सेकंड मला कसं लावा त्या घेऊन देव म्हणून सांगता मला आता मोबाईल वॉच हवा तसं पुरा विषय सांगता. तुला अम्मा आणि अप्पा प्रेज करतात तर मस्त मार्क आउट ऑफ आउट काढल्यावर नाही आकाश माझ्या तसंच आणि तुम्हाला बाहेर बॉ म्हटल्यावर तुम्ही कसं तरी तिंडी विचारलं तसंच स्मार्ट वॉच तसं पुरा माझे हायर मार्क्स काय फर्स्ट मी अप्पास सांगायचे म्हणजे त्यात पुरा ऑर्डर पुरा ते करतात मी सांगायचे मला आउट ऑफ आउट गाले या सब्जेक्ट अंत तू आता एका तू तर सांगितलं ना तीन कंडिशन असता माझे फर्स्ट मला स्नो तू दाखवलेत नाही मला स्नो दाखवे तू तर काश्मीरच बोला म्हणून सांगून और स्वित्झर्लंड काहीतरी स्नो आता ते हैदराबाद बुक केलं स्नो सिटी असता ते मी नेक्स्ट कंडिशन मला तू डिनर असं ऑर्डर कर माझे फेवरेट नूडल्स मतलब नूडल्स मला चिके मतलब वाईट नाही मला चिके तसे मी मला नूडल्स हवे रात्री मी नेक्स्ट चॉकलेट हवे. आता तुम्हाला स्कूलांत टीचर्स आणि पुरा असतात ना आता केला पाठी तुम्हाला जोर करतात केला पाठी नाही म्हणून सांगितलं तुम्हाला केद्दो टीचरवर एक कोप येतो एक असताय कोप यावेच्या टीचरानं एक दिवस एक इन्सिडेंट झाला एकल्यान तो ते बुक्स कलेक्ट करीतो आणि त्याच्यावर टॉनिक होतो मी इथे होतो आणि इकला बोर्डाला घेतो तिनं त्याच्यावर चॉक लागलं मी होतो ते होतो टीचर मालत ते घालत चढ मालत ते फोर्स करे मी सांगायचे माझ्या हातून तो कसं लावून आहेत आणि मी ते त्याच्यावर बोलतो आणि तो ते चॉक घेऊन ते बोल बरोबर असं बोर्डान तुझं परमिशन नसतं नव्हतं करतो असं 2 सामान म्हटलं तर मालच बर्डन करता लास्ट मला खूप पहिलं म्हण मी अम्माच सांगितलं अम्मा उद्या माझ्या स्कूला अशी आहे म्हण अम्मा साधो अम्मा येईल मी अम्मा सांगितलं येस येस आहे म्हण मी अम्मा ते फुल या केला मी टीचर सांगितलं CCTV काय मी तर फर्स्ट मी तर क्लासाचे डोर ओपन केलं 10वी तर प्रिन्सिपलच्या रूमाला पावलं ते टीचर आईली भितर जाऊन आम्ही बघतो त्या जिरग्यानत असं चॉक घेऊन असं टांकलं मी गे टीचरांना सॉरी म्हण मॅम आफ्टर सो मच हॅपनिंग यू आर टेलिंग सॉरी व्हॉट्स द यूज म्हण सांगून सीधा अम्माच नेऊन येईल वापस तर टीचर पुक्कट तरी आमच्यावर ब्लेम करताना कोप येतो तुमची चूक नाही तर म्हणून सांगून माझे फर्स्ट स्टँडर्डचे ತುಂಬ फनी असाया तसे आमचे एक फ्रेंड असा सांची म्हणून त्या मतलब एक योगा क्लास असता आमचे योगा पिरियड असता ते एक भुरगी असता त्याचे नाव त्या स्प्लिट करता मतलब त्याला पुरा ಮುಂದೆ ಕರೆ ಶೈ होता त्याला पुरांच्या एद्रास कर मतलब तसं होता नाही प्रेस करून पुरा त्याला इष्ट नाही तसं करत नाही मी करत नाही या असं नाही त्या सांची म्हणून त्याला करवेंत म्हणून सांगता करत नाही त्या तसं काय ते केलं त्यांनी तर त्याचे वॉटर बॉटल्स इथे मी गे इथे पाणी घालवे साइड पाणी घाललं माहिती मी घेत सांगितलं त्याला तू दाते बघ ते टीचर साधवत असत सिम्पली सांगितलं
त्यात गेले ते हं. पुरा म्हटलं स्लिप झाला स्लिप झाले Stretch झालाय, full, फुल स्प्लिट वयत झाले या पुरा ये आय मेड यू स्प्लिट ये मतलब फर्स्ट स्टँडर्ड वय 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 मी काय या काय ते मी त्याच्यावर उठते माझे फ्रेंड होते ना वय, त्याच्यावर उठते मी या काय ते टीचर बघले मी सांगितलं ओ नो म्हटलं त्याचे लगेच दिलं म्हटलं टीचर बघतले मी सांगितलं व्हॉट इज दिस वाय डिड यू डू लाईक दिस माझ्यावर ब्लेम तुला सांगितलं टीचरांनी बघितलं आणि तुझ्यावर ब्लेम केला माझ्या फ्रेंड तेही असता मी इथं असत ते कोणाच्यावर माझ्यावर ब्लेम आहे वय वय तुला माझ्यावर ब्लेम आहे या चुपचाप या सांगतच नाही माहिती या ते पेन असत वय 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 सडनली स्प्लिट झालं दुखता असेल एक्सपेक्ट करून असत नाही बघ पडता करेक्ट करेक्ट होत्या माझ्यावर ब्लेम होत्या मला काय ते झालं मी आय डिडंट डू इट म्हटलं सांगतस मी ऐकत नाही म्हटलं ऐकलं नाही तुझ्यावरच ब्लेम माझ्यावर ब्लेम मला को पहिले म्हटलं मी माझ्या फ्रेंड सांगतोस तू तू तर करे ना सांग तू सांग टीचर असं मी घेता सांगितलंय मी घेता सांग तू तर सांग मी केलंय म्हणून या मी सांगतलं मी केलं तर म्हटलं बिलीव्ह करत नाही तसे मी सांगितलं मी की टीचर सांगितले अगेन इफ यू डू दिस आय सेंड यू टू द प्रिन्सिपल ऑफिस म्हणे मी आज थिंक करत होतो मी काय ते केलं पुरा माझ्या फ्रेंड केल्या माझ्यावर ब्लेम करायचं मी गे माझे फ्रेंड केले पाप ये पाप पाप मी सांगून टीचर आता सांगला मी इथं केलं म्हणा म्हणजे टीचर माझ्या लगे सॉरी विचारले मला किती खुशी झाले खुशी झाले नाही फर्स्ट कोप व्हायला किती कोण तरी माझ्यावर ब्लेम घालतात टीचर सॉरी पुरा विचारत नाही वय वय मला किती खुशी झाली आकाशच का दोन तसं कोपायलाच आहे एकदा किती सब्जेक्ट आणते मॅथ सब्जेक्ट आमच्या क्लास टीचर तिने असं नाही सामू करता समानार्थ करून देत नाही अर्थ कसे आईलेन सांगून देत नाही साईड प्रोसिजर आम्हा चौको पहिलं का मला पहिलं अर्थ येत नाही करत करेक्ट आणि नेक्स्ट सेकंड सेमिस्टर आलाय रे तसं सांगून उठलं शिकवित नाही समा केला पट समा शिकवलं नाही तर कोप येतो नियम असं थोडा अर्थ झालेले वय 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 आता तुम्ही टीव्ही आणि प्रकार बघताव नाही कैला प्रोग्राम इष्ट तुम्हास CID तुले कार्टून कैला कार्टून पर्टिक्युलर कार्टून नसा कैला कार्टून होता कैला होता यूट्यूब आणि चॅनल पुरं बघतो म्हटलं धारमॅन 1 2 3 तसं चॅनल चॅनल पर्टिक्युलर म्हटलं नाही कसाल्याच्या बघ्यासोच्या तो तर बघतस ना 1 2 3 को म्हटलं लाईफ हॅक्स 1 2 3 कल्ला तसाला या धारमॅन म्हटलं व्हॅल्यू सांगतात स्टोरी नाही कोक म्हटलं आता आम्ही केलं जना फॅट असल्यावर शेम करतात ना त्याचं शेम केलं एक दिन तुम्ही तर फॅट होत तसं अन्य क्लास व्हॅल्यू तसाला वय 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 तू कार्टून तुझं CID आता तुम्हाला क्लास आणतो होऊन दे क्लासान नाही तुम्ही आता तुमचे एक स्टडीज होऊन दे नाही दिल्या तुमच्या एक खाव्याच्या कसलं तरी एक विषय आणत तुम्हाच कंपेअर करतात कोणतरी तुझ्या अम्मा माझ्या अप्पा अम्मा आजी आजी ಪೂರಾ करतात ನೀನು ಹುಷಾರಿಲ್ಲ ಅವಳು ಹುಷಾರಿದ್ದಾಳೆ ನೀನು ಹುಷಾರಿದ್ದೆ ಅವಳು ಹುಷಾರಿ तसं काय सांगतात मी त्या जंक फूड पुरा हेल्दी फूड मध्ये डोसे पुरा मला इष्ट नाही माझे फ्रेंड पुरा खाता डोसे जाऊन घरा जाऊन स्कूल डोसे इडली तसं मी जाऊन मॅगी नाहीतर पॉपकॉर्न तसे खायचे म्हटलं मी सांगितलो आता नवमीच जाऊया ते मला नाही खावे घरांत नाही डोसे असता सकाळीचे खा जाऊन माझ्या आजी सांगितले मी सांगितलं मला नक्का डोसे मी काहीच नाही डोसे मला नक्का म्हणून आता या माझे आजी विचारले माझे फ्रेंड असं
तू घरा जाऊन काय ते खातं म्हणा आ, माहिती त्या सांगितलंय मी घरा जाऊन डोसे खातो आ. बघ त्या डोसे खातो तुला काय डोसे खावे हो, म्हणा तसं म्हणजे मी सांगितलंय आप्पा सांगत कम्पेअर कर नका त्याला म्हणा आ. आयता आता त्यात मी सांगितलं त्या बघ आप्पा सांगताना डोंट कम्पेअर मी सांगितलं आता करेक्ट तसं. ಕಂಪೇರ್ करचे इष्ट होत नाही मला इष्ट होत नाही पर्टिक्युलर थिंग्स मतलब आता व्हेजिटेबल्स खावे तसे पुरा मला इष्ट होत नाही तुला कसं इष्ट त्यांचं तसं तसं. हवं म्हणून आकाश असतं तसं काय मला असतं अम्मा कंपेअर करते कंपॅरिजन असतं काही नंतर असता स्टडीज अंत स्टडीज अंत ता हुशार असा तू हुशार असा तसं काहीतरी सांगतात वय मला बदलांच कम्पेअर केद्दा करत नाही मला माझी तांगीच कम्पेअर करायची एकदा मला गावतात चूर नाही म्हणून आता 10 मार्क्स असल्यावर 7 गावता त्या एक 7 बई माणसाचे 10 गावले म्हण मी की मला एक दिवस फुल गावलं त्याला 8 गावलं मी त्याला कम्पेअर करायला जातो ना त्याला किती गावलं किती रकलं मला तू तोरले नाही त्याचे सोन वय त्या दक्कलानी त्याला किती कंपेअर करायच्या म्हणून सांगून तसं सांगायचं आता कंपेअर करायची इष्ट होत नाही ने तुम्हाला कोणा असो आता तुमचे एक केला फोटो आमच्या लागे असत ते कसं दाखवतात ते सांगावं वय त्या तुम्ही या माझे फोटो मी माझ्या आप्पा आणि आम्मा ओपास एकदा माझे फोटो मी माझी आज्जा आणि मी माझी आजी आजी ताताव या मी माझ्या अम्मा माझ्या आप्पा आणि माझी तंगी हिमा आणि माझी मुंजी तिसा काढली या मी माझे कझन्स पूरा फुल मैरा फॅमिली दादा काकी मामा मामी आज्जा आजी मी कझन्स पूरा पूरा तोरला फोटो ने मस्त जन या मी माझे आप्पा माझे अम्मा माझे आज्जा मिगे आजी बाहेर गेल्याकडे काढला ने वय. पिकनिक गेल्याकडे लायक असं फोटो ये मी माझे आप्पा मिगे अम्मा नाईस वीक्षकांनो आज तुम्ही आमच्या एक दक्कल्या नॅकरावट एक संवाद ऐकलो हेंतो आम्हाला एक कलता कसला म्हटल्यार या नॅकरांचे मन एक स्वच्छ एक दवो खाली कागोद आणि मुग्धते असले या मन हेंतू आम्ही एक लायक विचार अच्छे ओतुवेची यांचे नॅकरांचे एक आशीबापसांचे होऊन दे त्यांच्या घरच्यांचे होऊन दे आणि शिक्षक वर्ग आणि तिने वाढवेचे एक समाजांत असले जनांचे होऊन असता आणि ही नॅकरांचे केद्दो बघितल्यावर एक त्यांचे मन एक कुतूहल आणि मस्त तळमळ होऊन असायचे आणि आम्ही तुम्ही बघून असते केद्दोनो एक नॅकरांनी मस्त आमच्या लंगी प्रश्न विचारित असतात या पूर त्यांचे एक कुतूहला तळमळ आणि यांचे प्रश्न तसल्या पूर असं एक समानचे उत्तर द्यायची आणि त्यांचे एक कुतूहला आम्ही समाधान करून घ्यायचे आमचे तुमचे पूरांचे एक कर्तव्य होऊन असता नॅकरांचे मन मुग्ध आणि सुकोमल होऊन असता या मालगड्यांनी कलोन पुढे गेली जाल्यार पुढ्यांस नॅकरांचे एक भविष्य सुमधुर सुदृढ होऊन असात म्हणूचे एक आमचे आशय तसेंत नॅकरानो तुम्ही आज आमच्या ओटायलो आम्हास खुशी जाली लायक करून बोललो तुम्हास पुरांसो मस्त धन्यवाद थँक्यू अमांसो सादवल्यास अमांसो खुशी झाली मन वय स्टुडिओ सादवल्यास थँक्यू मालेव सादवल्यास किती म्हटलं मला मस्त खुशी झाली फर्स्ट एक्सपिरियन्स माझे वय स्टुडिओंत ओ म्हणजे थँक्यू फॉर इन्व्हायटिंग अस खुशी झाली तर खुशी नाही झाली. तुम्हाला ओके वीक्षकानो ऐकलो न्या नॅकरांचो एक त्यांचे मन कसं आहे म्हणून सांगून तुम्हाला कळलं एक वेळ सर आमच्या ओट ऐकल्यास तुम्हाला पुरांचो हृदपूर्वक धन्यवाद